मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या या फ्री एज्युकेशन यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती। मित्रांनो, मेगा भरतीची जर तयारी करत असाल तर तुमच्यासाठी एक खुश खबर आलेली आहे। आणि ही जी मेगा भरती होणार आहे ती महाआयटीतर्फे प्रत्येक डिपार्टमेंटनुसार कॉन्ट्रॅक्ट दिली जाणार आहे। म्हणजे तुम्ही ज्या डिपार्टमेंटचे फॉर्म भरलेला आहात त्या डिपार्टमेंटची परीक्षा वेगळी होणार आहे। म्हणजे जे विभाग पाडलेले आहेत महाराष्ट्राचे एकूण 6 विभाग, तर एकूण 6 कंपन्या त्यासाठी निवडल्या जाणार आहेत आणि प्रत्येक कंपनी प्रत्येक डिपार्टमेंटनुसार एक्झाम अरेंज करणार आहे। तर हे सर्व प्रक्रिया जवळपास पूर्ण झालेली आहे आणि या तारखेला कंपनीची निवड होणार आहे। तर ती तारीख मी तुम्हाला आता सांगणार आहे। तर या संदर्भात एका प्रसिद्ध अशा न्यूजपेपरमध्ये ही बातमी आलेली आहे। तर या बातमीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की सरळ सेवेची भरती प्रक्रिया ही ऑगस्टमध्ये चालू होणार आहे, त्यामुळे कंपनी निवडसुद्धा जवळपास पूर्ण झालेली आहे, त्यामुळेच ही बातमी प्रसिद्ध झालेली आहे। तर त्या बाती तर ती कंपनी कोणती असणार आहे, किती तारखेला त्याची घोषणा केली जाणार आहे, तर सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। तर अशा प्रकारच्या प्रत्येक अपडेटसाठी लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशन बेलला प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील। आणि टेलिग्रामला जर जॉईन व्हायचं असेल तर टेलिग्रामची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। चॅनलची मेंबरशिप घ्यायची असेल तर जॉईन या बटनावरती क्लिक करा आणि चॅनलची मेंबरशिप नक्की घ्या। तर ही बातमी आपण आता सविस्तरपणे पाहणार आहोत। तर यामध्ये दिलेली आहे की राज्यातील हजारो तरुण वर्ग 3, वर्ग 4 आणि वर्ग 2ची भरती व्हावी यासाठी महाआयटीकडे डोळे लावून पाहत आहेत, कारण की राज्य सरकारने ही जी भरती घेण्याची पूर्ण जबाबदारी महाआयटी या कंपनीकडे दिलेली आहे आणि ही कंपनी इतर कंपनीची नेमणूक करणार आहे। तर त्याचं काम हे जवळपास 10 ऑगस्टपर्यंत पूर्ण होणार आहे आणि 10 ऑगस्ट रोजी या कंपनीची घोषणा केली जाणार आहे, या कंपनीची निवड केली जाणार आहे, असे काही विश्वसनीय सूत्राकडून माहिती मिळालेली आहे। सरळ सेवा अंतर्गत जिल्हा परिषदमधील विविध गट, विविध पदे, आरोग्य विभागातील पदे, शिपाई, कारकून, ग्रामसेवक, कृषीसेवक, पोलीस भरती, तलाठी भरती, या सर्व राज्य शासनाच्या विविध खात्यातील वर्ग 2, वर्ग 3, वर्ग 4ची पदे आहेत। आपल्या सर्वांना माहीत आहे की याआधी जी भरती प्रक्रिया होणार होती ती महापरीक्षा पोर्टल या कंपनीकडे देण्यात आली होती, परंतु त्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला, डमी उमेदवार बसवण्यात आले, गुणांमध्ये अफरातफर करण्यात आली, गुणवत्ता नसलेल्या उमेदवारांना नियुक्ती देण्यात आली, याचे अनेक व्हिडिओ अनेक पुरावे आपल्याकडे आहेत आणि त्याचा व्हिडिओ आपल्या या यूट्यूब चॅनलवरती सुद्धा मी टाकलेला आहे, तर तुम्ही तो पाहू शकता। तो मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी जो थंबनेल आहे त्याच्यामध्ये तुम्हाला नक्की देण्याचा प्रयत्न करेन, तर तुम्ही तो नक्की पाहून घ्या। महापरीक्षा पोर्टलमध्ये तुटी असल्याने पोर्टल बंद करा असा महाराष्ट्रातील प्रत्येक विद्यार्थी मित्रांनी, प्रत्येक संघटनेने, प्रत्येक राजकीय पक्षाने मागणी लावून धरली होती। तर या मागणीला अखेर मंजुरी मिळाली आणि राज्य सरकारने महापरीक्षा पोर्टल बंद करून त्याऐवजी महाआयटी या कंपनीकडे हे काम देण्यात आले होते। तर महाआयटी आता ही भरती प्रक्रिया पूर्ण करणार आहे। तर आतापर्यंत 19 वेळा या भरती प्रक्रियेला मुदतवाढ देण्यात आली होती। दर वेळेला वेगवेगळे कारण देऊन नियोजित प्रक्रिया मुदतवाढ देण्यात आली आहे। आतापर्यंत 19 वेळा मुदतवाढ दिल्याने भरती प्रक्रिया ठप्प आहे। या उमेदवारांनी अर्ज भरलेले आहेत ते हवालदिल झालेले आहेत। महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे, विद्यार्थी सेनेचे पुणे शहराध्यक्ष कल्पेश यादव यांनी महाआयटीचे प्रमुख अजित पाटील यांच्याशी संपर्क साधला, निविदा पूर्ण कधी होणार असे विचारले असता पाटील यांनी 10 ऑगस्टपर्यंत सर्व निविदा पूर्ण होतील असे सांगितलेले आहे, त्यामुळे विविध खात्यातील भरती चालू होण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे। त्यामुळे 10 ऑगस्ट रोजी ही भरती प्रक्रिया पूर्ण होईल आणि कंपनीची निवड होईल आणि कंपनीची घोषणा केली जाणार आहे। त्यानंतर प्रत्येक डिपार्टमेंटनुसार, प्रत्येक विभागानुसार ही भरती घेतली जाणार आहे। पूर्वी काय होत होतं तर महापरीक्षा पोर्टलवरती पूर्ण महाराष्ट्रात एकदाच परीक्षा घेतल्या जात होत्या एका डिपार्टमेंटची, परंतु आता प्रत्येक डिपार्टमेंटनुसार, प्रत्येक विभागानुसार भरती केल्या जाणार आहे। त्यामुळे जितकी तुम्ही फॉर्म भरलेले आहात तितकी फॉर्मला तुम्ही परीक्षा देऊ शकता।
आणि सर्व परीक्षा हे व्यवस्थितरित्या सुरळीतरित्या पार पाडले जाणार आहे, त्यामुळे गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांची नक्कीच निवड केली जाणार आहे। तर हे या व्हिडिओमधून तुम्हाला अपडेट देण्यात आलेले आहे। तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल, लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राइब करून घ्या आणि नोटिफिकेशन बेलला प्रेस करा। टेलिग्रामला जॉईन व्हायला विसरू नका आणि आमची मेंबरशिप तुम्ही नक्की घ्या। हा व्हिडिओ आपल्या सर्व मित्रांना, आपल्याकडे असलेल्या सगळ्या ग्रुपवरती शेअर करा, जेणेकरून ही माहिती आपल्या सर्व मित्रांना नक्की मिळेल। भेटो पुढील व्हिडिओमध्ये। जय हिंद, जय महाराष्ट्र।